आज मी करणार आहे मोरी। ही मोरी आज तुम्हाला दाखवते। बघा, बाजारातून मी मोरी आणली आहे, ही नीट केली आहे। जवळजवळ माझ्या 3 मुठी मोरी झाली। आता ही मी 7 वेळा धुणार, अगदी माझ्या आजी आईच्या पद्धतीने, कारण मोरी अशी पिळून धुणार दाखवते आणि मग ती मोरी करणार। आज करणार आहे मोरी। ही अशी पाण्यात घालायची, अशी पाण्यात एकदा घातली आपण की पाणी हे घेतलं की अशी धरून अशी थोडी पिळायची आणि अशी ही मोरी 7 वेळा धुवायची। म्हणजे त्या मोरीला एक प्रकारे वास येत नाही। ही मालवणी पद्धतीने करण्याची मोरी। ही जी मी मोरी घेतली करणार आहे, ही जी मोरी करणार आहे ती आता 7 वेळा मगाशी दाखवल्याप्रमाणे धुवून झालेली। ह्या मोरीसाठी लागणारं साहित्य 2 मध्यम आकाराचे छोटे असे कांदे बारीक चिरलेला, हे खोबरं, पाऊण नारळ खोबरं, खोबऱ्यात आलं आहे, लसूण आहे आणि मिरची आहे। खोबरं, सव्वा बोट चमचा मिरची पूड, 3.5 चमचे भाजका मसाला, भाजलेला मसाला म्हणजे मालवणी मसाला, थोडीशी हळद, सुपारी एवढी चिंच आणि मीठ, एवढंच। मोरी ही मोरी सुक्या पद्धतीनं करता येतं। सुकी म्हणजे हे भाजणीचं वाटप न घालता सुद्धा मोरी करता येते आणि दबदबीत। आज मी करणार आहे ही भाजलेलं हे वाटप लावून करणार आहे मोरी। आणि हे जे मोरीचं काळीज आहे ना, हे सुद्धा आपण जसे मासे तळतो ना तसे तळायचे, पण ती सुद्धा आपण धुवून ठेवायची 5-6 वेळा धुवून, आणि गरम गरम हे तळलेलं काळीज छान लागतं। बघा कशी लागते ही मोरी। मी स्वच्छ धुवून अगदी घट्ट पिळून घेतलेली आहे। त्याला आता हे मीठ लावते थोडं। ही मिरची पूड, ही बघा, ही मिरची पूड लावणार आहे। आणि हा जो मालवणी मसाला घेतलेला आहे, हा मालवणी मसाला अगदी थोडा घ्यायचा, जास्तही नाही, आणि तो मोरीला लावून ठेवायचा। मोरी शिजते पटकन, फक्त हे जरा लावून 10-1 मिनिटं ठेवलं की एक प्रकारे मोरीला वास येतो, तो वास येत नाही। ह्या मोरीला मिरची पूड, भाजका मसाला लावलाय, तशी हळदही लावायला हवी, आणि हे लावून 5-1 मिनिटं आपण ठेवायला हवं। ही बघा, मीठ, मिरची पूड आणि हळद, आणि बाकीचं जे हे आहे हे नंतर ही कांद्यावर फोडणीला हे टाकलं की मग हा मसाला टाकायचा। कांद्यावर मसाला टाकायचा नाही, मग तवंग येतो। हे असं 5-1 मिनिटं ठेवायचं। हा मी टोप, माशाचाच आमचा टोप असतो, हा मी टोप ठेवलाय मोरीसाठी, आणि ही भरून तेल घालणार आहे। जास्तही तेल घालण्यात अर्थ नाही, मग असा तो तवंग दिसतो। कोकणी माणसांना तसा मोरीचा तवंग आवडत, म्हणजे तेलाचा तवंग काही लोकांना आवडतो, आम्हाला तो तवंग आवडत नाही। हे तेल सगळीकडे असं लंगडी असल्यामुळे सगळीकडे असं हे तेल पसरवणार आहे। आणि तेल तापलं की वर कांदा घालणार आहे। हे तेल जरा तापायला हवं। मोरी मासा दिसायला तसा आहे, साफ आपल्याला करता येत नाही, तो साफ करून आणावाच लागतो। हा चिरलेला मध्यम आकाराचा कांदा, काही जण मटणासारखं आलं लसूण पेस्ट टाकतात वर, पण आमची ही अशी पद्धत। हा कांदा टाकला, कांदा बावला की मग ती मगाशी मोरी ठेवलेली आहे ज्याला मिरची पुडाणी लावून, ती मोरी घातली जाणार। 1 मिनिट फक्त कांद्यावर जरा असं हे मीठ घालणार आणि जरा झाकण मारून 1 मिनिटासाठी ठेवणार। हे कांदा मीठ घातलं की कांदा लवकर शिजतो। आमच्या भाषेत, मालवणी भाषेत बावळं म्हणतात। कांदा शिजतो, जरा कांदा असा लालूच व्हायला हवा, 1 मिनिटं हे झाकण मारून ठेवणार। हा कांदा थोडा बावला, तशी कांद्यासाठी ही हळद,
ही हळद त्याच्यावर घातली. ही हळद घातल्यानंतर ही जी आपण मोहरी मसाला बिसाला लावून ठेवली आहे ही मोहरी त्याच्यावर हळूहळू करून घालायची. ह्या फोडणीमध्ये मगाशी मॅरिनेट करून ठेवलेली मसाला, मिरची पूड, थोडंसं मीठ असं लावून ठेवलेली ती मोहरी ह्याच्यावर घालायची. ती मोहरी शिजायला वेळ लागत नाही. रत्नागिरी साईडला आणि ह्याला मुशी म्हणतात, कोण मोहरी मटण म्हणतात. सुकी मोहरी ही वेगळ्या पद्धतीची. आणि ही चांगली अशी परतून घ्यायची. ही भाजून सुद्धा मोहरी छान लागते. हां, मोहरी दिसायला कशी तरी असली तरी लागते छान चवीला. आणि मस्त, म्हणजे माझी आई आजी ही मोहरी अप्रतिम करायची. म्हणजे त्याच्या हातची खायला खूप जण यायची. आणि याच्यावर झाकण मारून 1 मिनिटभर ठेवून वाफ आली की मग आपण पाणी घालायचं. ही चांगली वाफ आलेली आहे. आणि आता हा जो मिरची पूड लावलेली आहे, हा जो मालवणी मसाला आहे हा ह्याच्यावर असा घालायचा. चांगला मोहरीला फासून घ्यायचं व्यवस्थित. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा. आता मोहरीला हे फासून झालं की मग हे जे आपण पाणी असतं ते घालायचं थोडं करून. एकदमही नाही, जशी तुम्हाला हवी तशी. पळीवडी हवी असेल, दबदबीत हवी असेल. मोहरी ही जास्त पातळही करायची नाही की आणि हे करायची नाही. अशी जाडसर मध्यम ठेवायची. त्याला आम्ही मालवणीत पळीवडी म्हणतो. हे पाणी जरा गरम झालं की परत थोडं करून पाणी घालायचं. साधारण एक ग्लासभर पाणी घालायचं अंगाबरोबर. आणि मोहरी 1 मिनिटात मग ती शिजते. हे बघा, हे आता अंगाबरोबर पाणी घालून ठेवलेलं आहे. मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही. शक्यतो डाऊल जास्त वापरायचं नाही, मग ती विचविचित होते. ठेवून द्यायची. 2-1 मिनिटात छान शिजते. मोहरी शिजायला वेळ लागत नाही. मग वाटप लावायचं. ही बघा, ही आता मोहरी शिजली. ही बघा, वासही छान येतो. शिजलेली मोहरी कशी बरोबर कळते 2-3 मिनिटात. हे बघा, छानपैकी शिजली आहे. दिसतेही छान आणि वासही चांगला येतो. आता हे वाटप घालणार आहोत. म्हणजेच भाजलेलं खोबरं. म्हणजे खोबरं वाटतो, खोबरं घेतो, त्यात कांदा, आलं थोडं 1 इंच, 5-6 पाकळ्या लसूण आणि 1 मिरची असं घालून ते भाजतो. आणि काही वेळा धणे असतात, हे असतात, स्पेशल आपण ठरवू त्याचं. आणि हे खोबरं ह्याच्यात, ते खोबरं पूर्वीच्या काळी सगळं पाट्यावर वाटलं जायचं. आता आपण हे मिक्सरला लावतो. हे खोबरं लावायचं. अशी छान दिसते. रत्नागिरीत काही लोक खात नाहीत मुशी म्हणूनही, रत्नागिरीच्या साईडला. म्हणजे माझ्या मैत्रिणी काही म्हणे, आम्ही नाही खात. आमच्या इकडे मोहरी म्हणजे मालवणात तुटून पडतं. म्हणजे मोहरी, आणि मोहरी तब्येतीलाही चांगली. असं साईड इफेक्ट काही नाही त्याचा. तयार. बघा, ही आवडली रेसिपी तर तुम्ही माझ्या लक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, मोहरी तसं वाटप घातल्यानंतर अशी उकळी फुटली की मोहरी तयार. तर झाकण मारायचं आणि तयार. सुंदर वास येतो. परफेक्ट. मीठ, तिखट, आंबट छान झाली.